आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत गव्हाची खीर। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगतो। गहू मी 1 तासभर भिजत घालून कॉटनच्या कपड्यावर सुकवून मग भरड काढलेली आहे त्याची मिक्सरमधून। गव्हाची भरड आहे, गूळ, बदाम, मनुके, बडीशेप, वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर। मी गव्हाची भरड धुवून घेते 2 वेळा। याला चांगले चोळून धुवून घेतलेले। मी आता याचं पाणी ओतून काढते। पाण्याने धुवून घेते। ह्या भरड मधलं पाणी ओतून काढते। याला 2 वेळा मी धुवून घेतले। मी याला कुकरमध्ये शिजाय घालते। कुकरमध्ये 2 ग्लास पाणी ओतले। मी त्याच्यामध्ये कुकरमध्ये मी भरड शिजाय घालते गव्हाची। गव्हाची भरड मी 4 शिट्ट्यावर शिजवून घेणार आहे। पण गव्हाची भरड शिजाय घातली होती ना, काढून बघूया। कुकरच गार झालेला आहे, मी काढून घेते। मी आता हे काढून घेते पातेलं। आपली भरड छान शिजलेली आहे। मी या पातेल्यात काढून घेते। गव्हाच्या भरडमध्ये आपण गूळ घालून घेऊया। बदामाचे काप, बडीशेप, वेलची पावडर, मनुके, जायफळची पावडर, सुंठीची पावडर, हे सगळं एकत्र करून घेऊया आपण। उकळलेलं पाणी मी या भरडमध्ये घालून घेते। पाहिजे तेवढंच घालायचं, जास्त घालू नका। आपण हे गव्हाच्या खिरीला उकळून घेऊया। आपण याला 15 मिनिटं उकळून घेऊया। आपली 15 मिनिटं झालेली आहेत। आपली खीर तयार झालेली आहे, छान शिजले। मी एका भांड्यामध्ये काढून घेते। आपण याच्यात तूप घालूया। खिरीमध्ये आपण दूध घालूया। असं सगळं मिश्रण करून घ्यायचं। आपली आजची रेसिपी तयार झाली आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।